झी मराठी, चर्चाही होणारच। चंदगड तालुक्यातील मानगाव इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार शिवाजीराव पाटील, माजी राज्यमंत्री भरमण्णा पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलं। यावेळी बोलताना आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले की शाश्वत विकासाला आताशी सुरुवात झाली आहे। यापुढेही एक लोकप्रतिनिधी म्हणून मतदारसंघातील सर्व गावांच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न राहील। यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र दुरुस्ती व सुशोभीकरण 28 लाख रुपये, मानगाव गावठाण वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोरी बांधकाम 20 लाख रुपये, मानगाव गावठाणकडे जाणारा रस्ता खडीकरण 10 लाख रुपये, मानगाव इथं व्यायामशाळा बांधकाम 14 लाख रुपये, नाईक वस्तीतील रस्ता काँक्रिटीकरण 10 लाख रुपयांचा निधी अशा विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी सरपंच, पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड।